नमस्कार. आज आपण डाळ दोडका बनवून घेणार आहोत. तर बऱ्याच जणांना दोडका म्हटलं की नाक मुरडतात. पण अशा पद्धतीने एकदा दोडका बनवून बघा. न खाणारे सुद्धा मागून खातील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार. आज आपण दोडक्याची भाजी बनवून घेणार आहोत. तर असे हे ताजे दोडके आज बाजारामध्ये विकायला होते, तर ते घेऊन आलेली आहे. आणि या दोडक्यांना आता आपण सोलून घेणार आहोत. ह्या ज्या शिरा आहेत या सर्व शिरा आपण काढून घ्यायच्या आहेत. तर चला ह्याच्या शिरा आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे या शिरा काढून घ्यायच्या. या शिरांची देखील छान अशी हिरव्या मिरचीमध्ये चटणी तयार केली जाते. तर आज आपण हा दोडका हिरव्या मिरचीमध्ये बनवून घेणार आहोत. अतिशय चविष्ट हा चवीला लागतो हिरव्या मिरचीतला. तर याला आता आपण पटापट सोलून घेऊया. दोडका छान असा कोवळा आहे, तर या दोडक्यामध्ये बिया नाही आहेत. तर याच्या आता आपण अशा प्रकारे फोडी तयार करून घेणार आहोत. आणि या फोडी आपल्याला पाण्यात घालून घ्यायचे. तर पटापट आता या दोडक्याच्या आपण फोडी तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व दोडका मी अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. तर आपल्या आवडीनुसार तुम्ही हा दोडका बनवू शकता. तर आज आपण या दोडक्याच्या अशा प्रकारे फोडी बनवून घेतलेल्या आहेत. मस्त चविष्ट लागतो. ज्याला कोणाला दोडका आवडत नाही त्यांनी अशा प्रकारे एकदा दोडका बनवून बघा. न आवडणारे देखील मागून खातील असा हा दोडका बनवून तयार होतो. तर आता याला पाण्यामध्ये आपण घालणार आहोत. यामध्ये आता पाणी घालून घेतलेलं आहे. तर यातच आपल्याला थोडीशी तुरीची डाळ घालून घ्यायची आहे. तर आज आपण हा दोडका तुरीच्या डाळीमध्ये बनवून घेणार आहोत. मस्त चवीला तयार होतो. तर यामध्ये आपण आता थोडीशी तूर डाळ घालून घेऊया. तर साधारणपणे अर्धे वाटीपेक्षा देखील कमी इतकी तूर डाळ आपण यामध्ये घातलेली आहे. तर छान अशी भिजली देखील जाईल. तर याला आता मी असंच ठेवणार आहे. आता हा दोडका जो आहे आतून असा मऊ असतो, असा सॉफ्ट असतो कापसासारखा. तर हा दोडका बनवत असताना म्हणजे कधी हिरव्या मिरचीत किंवा लाल तिखटामध्ये जेव्हा तुम्ही दोडका बनवत असाल तर हा दोडका आतून सॉफ्ट कापसासारखा असल्यामुळे ह्याला काय करायचं, 2 ते 3 मिनिटासाठी तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. म्हणजे ह्याचा जो मऊज कापसासारखा जो असा सॉफ्टपणा आहे तो निघून जातो. आणि त्याच प्रकारे ह्याची जी गोडसर जी चव असते ती देखील कमी होते. तर याला आता आपण बाजूला ठेवून देऊया. आणि आता थोडंसं आपण शेंगदाण्याचं कूट बनवून घेणार आहोत. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि थोडेसे शेंगदाणे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यासोबतच यामध्ये आपण घालून घेणार आहोत हिरवी मिरची घेतलेली आहे आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या जवळपास 4 ते 5 घ्यायचे आहेत. आपल्या आवडीनुसार तिखट तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. तर याला आपण घालून घेतलेलं आहे. जिरं घालून घेणार आहोत. जिऱ्याची चव देखील खूप छान अशी तयार होते. तर यामध्ये जिरं घालून घेतलेलं आहे. तर याची आपल्याला भरड तयार करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही भरड तयार करून झालेली आहे. तर ही भरड जास्त बारीक देखील करायची नाही. साधारणपणे भरडसर हे कूट तयार झालेले आहे. यामध्ये कच्च्या शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचा वापर देखील करू शकता. पण कच्च्या शेंगदाण्यामुळे देखील खूप छान अशी चव येते आणि खूप छान तर्री देखील येते तयार होणाऱ्या भाजीला. त्याचप्रकारे कोल्हापूरमध्ये शेंगदाण्याचा वापर जास्तीत जास्त केला जातो. तर आम्ही कोल्हापूरकर शेंगदाण्याचा वापर प्रत्येक भाजीमध्ये आणि ज्या रस्स्यावाल्या भाज्या असतात त्यामध्ये देखील करतो. तर चला आता ही जी दोडक्याची भाजी आहे ती आपण करून घेणार आहोत. तर यामध्ये आता आपण 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल छान तापलं की यामध्ये आपण थोडंसं जिरं आणि मोहरी घालून घेऊया. जिरं मोहरी छान तडतडलं की यामध्येच आपण कढीपत्त्याची पानं घालून घेणार आहोत. तर इथे माझ्याकडे सुकलेला कढीपत्ता आहे. तर सुकलेला कढीपत्ता घालायचा असेल तर घालायचा, कारण की कढीपत्त्याची चव खूप छान येते फोडणीमध्ये. तयार करून घेतलं जे कूट होतं ते घालणार आहोत. शेंगदाण्याचं कच्चं कूट आहे त्यामुळे आपल्याला यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. मस्त खमंग अशी फोडणी बसते भाजीला. अशा प्रकारे जर तुम्ही फोडणी दिली तर शेंगदाणे देखील छान भाजले जातात. यामध्ये शेंगदाण्याचं कूट भाजलं जातं यामध्ये. आणि हिरवी मिरची देखील आपण कच्ची घातली होती, कच्चे शेंगदाणे घातले होते. तर कच्चे जर तुम्ही घातले तर अशा प्रकारे फोडणीमध्ये परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो. तर यामध्येच आता आपण थोडीशी हळद घालून घेणार आहोत. पुन्हा मिक्स करून घेऊया. मस्त कुरकुरीत असे शेंगदाणे तयार झालेले आहेत. आता यामध्येच आपण जो चिरून ठेवलेला दोडका होता तो घालून घेणार आहोत. आता या दोडक्याला आपण छान असं परतून घेणार आहोत.
म्हणजे याच्या आतला जो मऊ कापसासारखा भाग आहे त्याचा जो गोडवा असतो तो देखील निघून जातो परतल्यामुळे आणि मस्त चविष्ट अशी भाजी तयार होते. लगेचच पाणी टाकायची घाई नाही करायची. 2 ते 3 मिनिटासाठी याला छान वाफवून घेऊया. छान असं परतून घेतलेलं आहे. तर बघा मऊ पडलाय. लगेच 2 ते 3 मिनिटामध्येच दोडका हा मऊ पडतो. आणि जी आपण तुरीची डाळ पाण्यामध्ये घालून घेतलेली ती देखील छान भिजलेली आहे. आता या डाळीला आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर मस्त आज हिरव्या मिरचीतला तूर डाळ दोडका केलेला आहे. यावरती झाकण ठेवूया. यामध्येच आता आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर अशाच प्रकारची तुम्ही दोडक्याची भाजी देखील बनवू शकता सुक्की. वाफेवर डाळ मस्तपैकी शिजून जाते जर तिला भिजत घातली असेल तर. पण आज आपल्याला सुक्की डाळ न बनवता किंवा सुक्का दोडका न बनवता इथे आपल्याला दोडक्यामध्ये थोडासा रस्सा बनवून घेणार आहोत आज आपण. 1 ते 2 मिनिटे वाफ दिल्यानंतर यामध्ये बघा तुम्हाला तेल दिसत असेल साधारणपणे कडेला. तर खूप छान अशी तर्री येते याची कच्चे शेंगदाणे जर वापरले तर. आणि तेलाचा देखील आपण जास्त वापर केला नाही. 2 चमचे तेलामध्ये आपण ही रस्सा भाजी बनवून घेणार आहोत हिरव्या मिरचीतला दोडका. तर आता यामध्ये जे शेंगदाणे आपण बारीक केलेलं होतं त्याचं पाणी घालून घेणार आहोत. जास्त रस्सा नाही करायचा आपल्याला, थोडासाच करायचा आहे. मिक्स करून घेऊया एकदा. अशा प्रकारची रस्सा भाजी डब्याला तुम्ही नक्की बनवून बघा. गरमागरम हिरव्या मिरचीतला डाळ दोडका तयार आहे. तर इथे आपल्याला ही डाळ देखील दाताने चावता येईल अशीच ठेवायची. जास्त कच्ची पण ठेवायची नाही आणि जास्त मऊ पण नाही शिजवायची. तर मस्त असा हा डाळ दोडका तयार झालेला आहे. तर याला आता आपण काढून घेऊया. गरमागरम असा डाळ दोडका तयार आहे हिरव्या मिरचीतला. तर एकदा नक्की करून बघा आणि मगच कमेंट करा. तर रेसिपी आवडत असतील तर नक्कीच लाईक करत चला, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.